तीच ती भजी खाऊन कंटाळा आला असेल ना, तर ही वेगळी रेसिपी फक्त तुमच्यासाठी. नमस्कार, डॅम्स किचनमध्ये मी दमयंती तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज ना आपण बटाटा भजी करूयात. पण ही भजी अगदी वेगळ्या पद्धतीनं कशी सांगते. तर इथं मी मोठ्या आकाराचे 2 बटाटे घेतलेत. आता हे बटाटे स्वच्छ धुवून त्याचं साल काढून घेऊयात. पाऊस पडला की नाही की कांदा भजी, बटाटा भजी म्हणजे भजीचा सीझनच चालू होतो. आणि मग त्या चवीची भजी खाण्यापेक्षा ही थोडीशी वेगळी ट्रिक वापरून मस्त सिक्रेट पदार्थ घालून भजी तयार करूयात. तर इथं बटाट्याचं मी आता छान असं साल काढून घेतले. आता जेव्हा तुम्ही ही भजीची रेसिपी पाहाल ना, त्यावेळेला नक्की नेहमी तुम्ही याच पद्धतीनं भजी कराल. कारण याची चव इतकी भन्नाट होते ना, खूपच छान. तर आता इथं मी काय केलंय, तर आपली वेफर्सची जी खिसणी असते ना, त्या वेफरच्या खिसणीवरती याच्या चकत्या करून घेतल्यात. वेफरच्या खिसणीवरती केल्या म्हणजे एकसारख्या मोठ्या-मोठ्या आणि हव्या तेवढ्या पातळ अशा चकत्या पडतात. आता या तयार झालेल्या ज्या चकत्या आहेत ना, त्या तुम्ही बघू शकता कशा लांब आणि एकसारख्या झाल्यात. आता काय करायचं, तर एका पातेल्यात पाणी घ्यायचं आणि पाण्यामध्ये ह्या आपल्याला बुडवून ठेवायच्यात. या बटाट्याचं स्टार्च निघेतोपर्यंत आपल्याला हे पाण्यामध्येच ठेवायचे. म्हणजे आपली भजी जी आहेत ना, ती आतून कुरकुरीत होतात. आता आपले बटाटे जे आहेत ना, ते आपण पाण्यामध्ये ठेवलेत तोपर्यंत इथं एक मोठी वाटीभर मी बेसन पीठ घेतलं. आता या पिठामध्ये आपण भजीसाठी जे सगळं साहित्य वापरतो ना, ते घालूयात. चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आणि 1 चमचाभर तांदळाचं पीठ घालायचं. तांदळाच्या पिठामुळं चव छान येते आणि हे माझं घरचं बेसन आहे. तुम्ही जर का विकतचं बेसन पीठ वापरणार असाल ना, तर तांदळाची पिठी नाही वापरली तरीही चालेल. आता त्यानंतर याच्यामध्ये चवीनुसार ओवा आणि लाल तिखट घालून घ्यायचं. हे मी लाल तिखट तिखटपणाचं वापरलेलं आहे. त्यानंतर पुन्हा थोडंसं मी रंगाचं पण लाल तिखट वापरणार आहे आणि हे सगळं हलवून घ्यायचं. त्याच्यामध्ये अगदी एक अर्धी पळी कडकडीत तापलेल्या तेलाचं मोहन घालून घ्यायचं. म्हणजे आपली भजी एकदम खुसखुशीत होतात बरं का. म्हणजे हाताने मोडली ना, तर अक्षरशः हातावरती चुरा होतो, एवढी छान होतात. आता गरजेनुसार पाणी घालून घेऊयात आणि हे जे पीठ आहे ना, ते गुठळ्या मोडून छान असं आपलं नेहमीच्या भज्याच्या पिठा एवढंच सैलसर भिजवून घेऊयात. भजी तीच आहेत, पण याची चव मात्र भन्नाट आहे आणि वेगळी आहे. का आहे ना? चला पुढं दाखवते. हे बघा आता हे पीठ जे आहे ना, ते आपलं छान एकसारखं भिजवून झालंय. पाणी थोडं-थोडं करतच घालायचं. एकदम पाणी घालायचं नाही आणि पीठ जर का सैल झालं, तर थोडंसं डाळीचं पीठ वाढवायचं. चला आता आपलं हे छान एकसारखं पीठ तयार झालेलं आहे. आणि कांदा भजीपेक्षा बटाटा भजी ज्यांना आवडतात ना, त्यांनी हजेरी लावा बरं का. कमेंटमध्ये लिहा आवडतात. तर आता हे आपले बटाटे जे आहेत ना, छान भिजलेले आहेत. हे बघा कडक झालेले आहेत. त्या अर्थी त्याचं सगळं स्टार्च निघालेलं आहे. आता हे चाळणीमध्ये आपण काढून घेऊयात आणि हे पाणी जे आहेत ना, ते टाकून देऊया. पाण्याचा रंग बघा, पांढरा रंग आलाय पाण्याला. आता एक मिक्सरचं भांडं घ्यायचं. त्यात लसणाच्या पाकळ्या घालायच्या. त्यानंतर आपण त्याच्यामध्ये सुकं खोबरं घालूयात. खोबऱ्याचे तुकडे घाला किंवा खिसलेलं खोबरं घालून घ्यायचं आणि त्यानंतर रंगाचं तिखट, थोडंसं चवीपुरतं मीठ आणि चवीचं तिखट आणि अगदी एक अर्धा चमचा जिरे घ्यायचे आणि जिरे घालून घ्यायचे. यापैकी कुठलंही साहित्य भाजून घेतलेलं नाही. आता त्यानंतर ते आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेतलं आणि त्याची छान अशी ही चटणी तयार करून घेतली. ही लसणाची जी चटणी आहे ना, हीच टॉप सिक्रेट आहे, की जी आपली भजी एकदम चविष्ट बनवणार आहे. हो, पण तुम्ही भज्यासोबत चटणी खाल्ली असेल, पण असं बटाट्याला ही चटणी लावून भजी कधी तळली आहेत का? नाही ना? एकदा नक्की करून बघा. ही लसणाची चटणी बटाट्याला लावायची आणि बटाटे तळून घ्यायचे. एवढी सुंदर चव येते ना आणि एकदम वेगळी रेसिपी. सिक्रेट रेसिपी आहे बरं का. तेव्हा पटकन व्हिडिओला लाईक करायला, चॅनल सबस्क्राईब करायला आणि व्हिडिओ शेअर करायला अजिबात विसरू नका. तर आता ही जी आपली छान झणझणीत चटणी तयार झाली आहे, ती अशी मी बटाट्याला लावून घेतली. अगदी व्यवस्थित एकाच बाजूनी. तुम्हाला जर का तिखट आवडत असेल ना, तर दोन्हीही बाजूंनी भरपूर अशी चटणी लावायची. आता ही मी चटणी लावून घेते. तोपर्यंत तुम्ही पटकन चॅनल सबस्क्राईब करून घ्या.
हे बघा, तुम्हाला जेवढी हवी ना, तेवढी चटणी लावून घ्यायची आणि ना अशी ती दाटसर लावायची. इतकी छान मस्त लागते की नाही. पाऊस पडला आणि भज्याचा बेत झाला नाही असं होतच नाही. कांदा भजी किंवा बटाटा भजी हमखास होतातच. आणि मग कांदा भजी जी आहेत ना, ती कोणाला आवडतात, कोणाला आवडत नाहीत. काही जण कांदा खात नाहीत. मग त्यांच्यासाठी खास अशी ही बटाट्याची भजी एकदम चविष्ट. आता ह्या बटाट्याच्या सगळ्या कापांना आपण अशी चटणी लावून घेऊयात. तळत-तळत जरी लावलीत ना तरीही चालेल आणि तोपर्यंत आपण तेल तापत ठेवूयात. म्हणजे तेल पण तापेल आणि आपली भजी पण आपल्याला तळून घेता येतील. आता भजी जी आहेत ना, ती लवकर मऊ पडू नयेत म्हणून आपण याच्यामध्ये तांदळाची पिठी घातली. त्याऐवजी कॉर्नफ्लॉवर वापरलत ना, तरीही चालेल. आणि बटाटे जेवढे कडक होतील ना, जेवढा वेळ पाण्यात राहतील, तेवढी ती भजी आतून कुरकुरीत होतात. तर आता तेल तापले का थोडंसं टेस्ट केलं. आता या पिठामध्ये हे बटाट्याच्या ज्या चकत्या आहेत ना, त्या अशा बुडवूयात आणि भजी तळून घेऊयात. आता याने तेल पिऊ नये म्हणून काय करायचं, तर तेल चांगलं तापवून घ्यायचं आणि नंतर गॅस बारीक करायचा. मध्येच गॅस मोठा करायचा, की लगेच बारीक करायचा. एकदा का हे जजमेंट आलं की नाही, की अजिबात भजी तेलकट होत नाहीत. हे बघा, आता मी भरभर भजी घालून घेते. आहा! तुम्ही त्याचा रंग आणि चव पण एकदा नक्की ट्राय करून बघा बरं का. आणि असं दाटसर पीठ असलं की नाही, की पीठ जे आहे ना, ते आजूबाजूला खाली अजिबात सांडत नाही. तेलातही विस्कटत नाही. पण थोडंसं जर का तेलात राहिलं ना, तर त्या चिंगळ्या ज्या असतात ना, त्या काढून घेऊन त्याची सुद्धा चटणी करतात. हे तुम्हाला माहिती आहे का? जेव्हा बटाटे वडे तळले जातात किंवा भजी तळली जातात, तेव्हा कडेला जे पीठ सांडतं ना, ते पीठ तळून घेऊन म्हणजे तळलेल्या चिंगळ्या ज्या असतात ना, त्याच्यामध्येच खोबरं, लसूण आणि तिखट, मीठ घालून मिक्सरवरती बारीक करतात आणि त्याचीच ती आपल्याला वडापाव बरोबर मिळणारी चटणी असते. तर अशी चटणी पण करू शकतो. पण पीठ जर का अगदी व्यवस्थित सैलसर झालं ना, तर अजिबात चिंगळ्या पण पडत नाहीत. हे बघा, आता किती छान तळली जातात. अगदी मस्त दोन्ही बाजूनी आपण तळून घेणार आहे. अगदी जशी पुरी फुगते ना, तशी हे दोन्ही बाजूनी मस्त अशी भजी फुगतात आणि आतला बटाटो जो आहे ना, तो पण छान वाफवला जातो. थोडंसं पेशन्सने आपण तळून घेऊयात. म्हणजे ना, याचा कुरकुरीतपणा जो आहे ना, तो टिकून राहील. तर आता बघा, एकदा पलटी करून घेतलीत, पुन्हा एकदा हलक्या हाताने पलटी करून घेऊया. थोडासा अजून वेळ आहे असं दिसतंय, कारण कडेने बुडबुडी येतात. हे बुडबुडे यायचे बंद झाले की नाही, की आपण ही काढून घेऊयात. याला ना, जी मघाशी आपण तयार केली ना, त्याच लसणाच्या चटणीसोबत सर्व्ह केलं ना, तरीही चालेल. आतमध्ये चटणी आहेच, त्यामुळे त्या चटणीची चव तर एकदम छान येईल बरं का. आणि जोपर्यंत तुम्ही कोणालाही सांगत नाही, की आतमध्ये चटणी लावली आहे, तोपर्यंत ही चव कशाची आहे ना, ते कोणाच्याही लक्षात येणार नाही. सगळ्यात वेगळी मस्त अशी ही बटाटा भजीची रेसिपी. आवडली ना? आवडायलाच पाहिजे हो. एवढा जोरात पाऊस सगळीकडे होतोय. भरपूर प्रमाणात पाऊस पडतोय आणि असं खमंग गरमागरम भजी मिळतात, तीही वेगळ्या चवीची. मग कोणाला आवडणार नाहीत सांगा बरं? आणि खरंच सांगते, ज्यांना बटाटा भजी मनापासून आवडतात ना, त्यांनी इथे हजेरी लावा. कमेंटमध्ये एक हार्ट नक्की टाका. आज बघूयात या वेगळ्या बटाटा भजीच्या रेसिपीला किती लाइक्स आणि किती व्ह्यूज येतात. महाराष्ट्रातला फेमस पदार्थ जागोजागी, गाडीवर, हॉटेलमध्ये आणि प्रत्येक ठिकाणी मिळणारी अशी ही भजी. याच भजीला आपण फेमस करूया. महाराष्ट्राची आपल्या फेमस डिश तीही अगदी वेगळ्या पद्धतीनं. तर तुम्ही लाईक करा आणि लाईक करण्यासाठी हा व्हिडिओ पुढं पाठवा. म्हणजे पुढचा पण लाईक करेल आणि ही अशी आपली भन्नाट चवीची मस्त अशी महाराष्ट्रीयन बटाटा भजी
फेमस करूया. महाराष्ट्राची फेमस बटाटा भजी. अगदी मनापासून कराल आणि मनापासून खाल. कशी टम्म फुगलीत बघा बरं. आता मी इथं प्लेटमध्ये सर्व्ह करते. ही लसणाची चटणी आणि ही भजी. हे बघा गरम असतानाच दाखवते तुम्हाला. आतमध्ये ही चटणी कडेनी सगळं साल व्यवस्थित कुरकुरीत असं झालंय आणि ते निघतंय पण. आणि आतमधला बटाटा किती छान वाफवला गेलाय. आहे की नाही एकदम छान.